फुलांची नावां, नेम्स ऑफ फ्लावर्स. शेवतीं, क्रिस्टॅनिमस. कृष्णकमळ, पॅसिफ्लोरा, पॅशन फ्लावर्स, पॅशन वायन्स. मारुतीच्यो शेपट्यो, माजराच्यो शेपट्यो, रेड हॉट कॅटटेल्स. चिड्डो, इम्पॅशन्स बेल्सिमिया. धालो, थालिया. रोजा, मॅरीगोल्ड. जायो, पोएट जॅस्मिन, जॅस्मिनम ग्रँडफ्लोरम. शेरवडा, मेसुंदा विलोसा. धोडमोगरी, हिल ग्लोरी बोवर. शंखफूल, क्लिटोरिया फेनिमेट, ड्रॉइंग ट्री or the blue pea. रक्तपूर्णी, the poinsettia, the शरद. जुयो, जॅस्मिनम मॉले. शिवलिंगाची फुलां, the कॅनन बॉल. शतमोगरी, रानमोगरी, the ग्लोरी ट्री. रथाफूल, the पगोडा फ्लावर्स. सावळीची फुलां, शाल्मरी, रेड सिल्क कॉटन. रामुलो, रोज मॉस or the सन रोज. रातराणी, नाईट ब्लूमिंग जॅस्मिन. वेलूद, the wool flower or the cock's-comb. आल्याची फुलां, beehive, ginger. अनंत, pinwheel flowers. आकाशवीर, coral vine with the bright steer. पर्णा, the cutlet cornflowers. घाणेरी, टणटणी, the shrubs verbenas with the latantas. मोती मोगरी, शेळपेजेची फुलां, the golden nightbush with the कोकण. मोगरी, Arabian jasmine. चाफो, चंपा. आपटो, बुगुनिया, the racemosa. धवो चाफो, white चंपा. रान आबोली, पोर्तुगाली आबोली, the synthesis of porcelain. आतो, Pandanus orthophylla. दसन, hibiscus flowers. आबोली, the Crossindra flowers. शंकराची फुलां, कॉक फ्लावर्स. साळकां, वॉटर लिलीज. रुयेची फुलां, क्राम फ्लावर्स. गुलाब, रोज. बट्टन, ग्लोब अमरंता or the bachelor's button. वाघाचे बचके, ग्लोर्सिया लिली or the flame lily. कलावती, कलवतां, रंगून, क्रीपर्स. लजेची फुलां, मिमोसा पुतिका फ्लावर्स. ओवळा, मिमोसोपास एलेंगी. सदाफुली, the Madagascar periwinkle. शब्दुली, the Merinda or the Mirabilis julpa. पारजता, नाईट फ्लावरिंग जॅस्मिन. उडचाफो, लिली, स्पायडर लिली. गॉटला, the Blaria, the Cristella, bluebell belibia. कोशी, the creep ginger or the wild ginger. पात, lemon basil or the leo basil. कोराटी, the Pokemon flower. धुत्रो, moonflower or the devil's trumpet. चित्रंगी, चित्रपट, star glory or the cypress wine. पिटकुळी, Chinese ixora. सूर्यफूल, sunflower. सुगंधी, the white ginger lily or the butterfly ginger. सुरंगा, the Mamiya surgia. साऱ्याची फुलां, क्विक स्टिक. देवकांचन, the Phaneरा, the Bokgiri. पेट्रोला, बगनविला.
Dave Caremo, Kenna.